नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज मी तुम्हाला दाखवणार आहे अस्सल मालवणी पद्धतीतली सोलकढी। तर याच्यासाठी लागणारे साहित्य आहे, साहित्यामध्ये मी एक मोठी वाटी ओला नारळ घेतलाय किसून। ओला नारळच वापरायचा, जेवढा ओला नारळ असेल तेवढं चांगलं। त्याच्यानंतर मी थोडी हिरवी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या आहेत, थोडासा हिंग घेतलाय। त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ लागणार आहे आणि हा आहे आगळ किंवा याला कोकमचा रस सुद्धा म्हणतात। समजा तुम्हाला हा अवेलेबल नसेल तर मग जी आपली कोकम पेटल्स असतात सुकी, तर ती गरम पाण्यामध्ये एक 10-15 मिनिटं भिजत ठेवायची आणि नंतर मग ती गरम पाण्यामधनं थोडी कोळून घ्यायची आणि त्याचा जो रस येईल तो पण तुम्ही वापरू शकता। पण याने जो सोलकढीला जो पिंक कलर असतो तो यानेच येतो, याने खूप छान तो कलर येतो। तर आता आणि आपल्याला पाणी लागणार आहे आणि हे पाणी मी कोमट घेतलेलं आहे। आपलं नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी नाही घ्यायचं, थोडं हलकं गरम म्हणजे आपल्या हाताला सहन होईल इथपर्यंतचं पाणी घ्यायचं। त्यामुळे नारळाचा जो रस असतो तो खूप छान निघतो। तर चला आता आपण या कृतीला सुरुवात करूया। प्रथम आपण काय करूया की हा जो नारळाचा किस आहे तो मिक्सरमध्ये घेऊया। नारळाचा किस मिक्सरमध्ये घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ह्या ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घालायच्या आणि हे एकत्र असं फिरवून घ्यायचं। याच्यामध्ये पहिलं पाणी नाही घालायचं, पहिलं आपल्याला खोबऱ्याबरोबर हा जो लसूण आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। त्याच्यामुळे हे आता असंच फिरवून घ्यायचं। तर तसं मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते। चला, मी आता हे मिक्सरमध्ये फिरून घेतलंय लसूण आणि खोबरं। हे बघा, लसूण आता मस्तपैकी ह्या खोबऱ्याबरोबर मिक्स झालाय। आता याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा वाटून घ्यायचं। पाणी खूप पण नाही घालायचं, थोडं खोबऱ्याबरोबरच घालायचं पाणी आणि कोमट पाणी वापरायचं। तर मी आता हे थोडं पाणी घालून पुन्हा एकदा हे बारीक करून घेते। चला, मी आता हे मस्तपैकी आता बारीक करून घेतलंय, तुम्ही बघू शकता। आता मी याच्यामध्ये हे पाणी आहे ते घालून सगळं एकत्र करून घेते। कुठेही मी साध्या रूम टेम्परेचरचं पाणी वापरलं नाहीये, हे जे कोमट पाणी आहे तेच वापरलंय। आणि आता आपण हे गाळून घेऊया। तर गाळण्यासाठी मी ही अशी एक चाळण वापरली आहे, खाली ताट ठेवते आणि आता आपण हे सगळं जे मिश्रण आहे ते ह्या चाळणीत ओतूया। आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घट्ट पिळून घ्यायचं आणि ह्याचा जो सगळा रस आहे तो काढून घ्यायचा। चला, मी हे मस्तपैकी आता पिळून घेतलंय। बघा, फक्त सुकं खोबरं, हे रस चोथा फक्त राहिलाय खोबऱ्याचा। तर असं हे छानपैकी असं पिळून घ्यायचं आणि सगळा रस काढून घ्यायचा। आता मी हा जो मला रस मिळालाय तो मी एका बाउलमध्ये काढून घेते। चला, मग मी हा जो रस आहे तो ह्या बाउलमध्ये काढून घेतलाय। मी इथे एक काय केलं की हा जो रस आहे मी पुन्हा एकदा त्या चाळणीमधनं गाळून घेतला। त्याच्यामुळे काय होईल की थोडंफार जे खोबरं जे राहतं ते आपल्याला काढून टाकता येईल आणि हा प्युअर फक्त रस आपल्याला मिळेल। तर तसा आम्ही हा रस करून घेतलेला आहे। तर आता मी पुढे काय करते की ह्या ज्या 2 हिरव्या मिरच्या आहेत ह्या, तर त्यांना मी आता गॅसवर भाजत ठेवते। तर गॅस मी ऑन करते आणि ह्या मिरच्या, गॅस ऑन करायचा, गॅस थोडासा स्लो ठेवायचा आणि ह्या मिरच्या आहेत त्या गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायच्या। दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायच्या या मिरच्या। मी अशा दोन्ही बाजूने व्यवस्थित मस्तपैकी मिरच्या गॅसवर भाजून घेते।
मिरच्या अशा मस्तपैकी भाजून घेतल्या. तर ह्या भाजलेल्या मिरच्या या सोलकढीमध्ये टाकायच्या. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. साधारण 1 चमचा बस झालाय मीठ. हा थोडासा जो मी हिंग ठेवलाय तो. ही कोथिंबीर आहे ती. आणि हा आगळ. पहिला मी थोडाच आगळ वापरते. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. हा बघा किती सुरेख कलर आलाय त्या आगळामुळे. आता मी काय करते की ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या इथंच मी सोलकढीमध्ये त्याचे तुकडे करून घेते. ह्या सोलकढीच्या आतमध्येच यांना फोडून घ्यायचं. त्यामुळे ह्या पचायला अजून सोलकढी खूप छान होते. त्यामुळे अशा बारीक बारीक तुकडे इथंच करून घ्यायचे याचे. आणि हे आता सगळं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. मी थोडासा आगळ अजून याच्यात टाकते. जवळजवळ हा 1/4 कपचा हाफ एवढा मला आगळ इथं लागलाय. तुमच्या आगळाची कशी क्वालिटी आहे त्याप्रमाणे आगळ लागतो. तर मला हा एवढ्या आगळाने हे बघा खूप सुरेख रंग आलाय. आणि हे सगळं असं मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं. चला आपली ही सुंदरपैकी अशी सोलकढी तयार आहे. मी तुम्हाला आता ही सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. तर बघा ही अशी सुंदर अशी आपली सोलकढी तयार झालेली आहे. सोलकढी पित्तनाशक आहे, पाचक आहे. आणि अशी जर बनवली तर ती परफेक्ट होते. कलर पण एकदम ओरिजिनल आहे. नॅचरल कलर आहे हा. कोकमच्या रसमुळे म्हणजे आगळामुळे ह्याला खूप नॅचरल कलर येतो. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.